आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. आगरगावचा विकास क्रांती सिंहच करतील, तानाजी कांबळे. आगर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत यंदा क्रांतीसिंह सुभाषसिंह राजपूत यांना विजयी करावं असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते आणि बहुजन समाजातील प्रमुख नेते तानाजी कांबळे यांनी केलं आहे. माझं नाव तानाजी मारुती कांबळे, मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ह्या गावामध्ये काम करतो. आम्ही येत्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सन 2018 निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय म्हणून आम्ही छत्रपती राजर्षी लोकनेता अशी एक आघाडी निर्माण केलेली आहे आणि ह्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही सुभाषांचे चिरंजीव क्रांतीसिंह राजपूत यांना आम्ही सरपंचपदाचा उमेदवार म्हणून आम्ही ठरवलेला आहे. आमच्या मौजागरच्या भागामध्ये आम्ही ठराविक ठिकाणी आम्ही पॅनेल लावलेले आहेत, पण बाकीच्या भागामध्ये आम्हाला लोकांचा प्रतिसाद असल्यामुळे आम्ही काही ठिकाणी पॅनेलसुद्धा म्हणजे उमेदवार उभा केले नाही, तरीसुद्धा आम्हाला जनतेचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. फक्त गावामधले गट तट आणि राजकारण सगळं बाजूला ठेवून क्रांतीसिंह राजपूत यांना बहुमताने निवडून द्यावं असं मी जनतेला विनंती करतो आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये किमान राजकीयदृष्ट्या लोकांनी गावाचा विकास डोक्यामध्ये ठेवून राजकारण करावं ही एक माझी अपेक्षा आहे. आणि मी सर्वसामान्य जनतेला किंवा सर्वसामान्य मतदारांना एक मी माझी विनंती करतो आहे की ह्या जो उमेदवार आहे तो निपक्ष आणि चांगल्या पद्धतीचा कार्यकर्ता आहे, त्याला निवडून द्यावं. त्याच्यासाठी आम्ही सर्व गट तट विसरून आम्ही सर्वजण एकत्र आलो आहे, एवढं मी मतदारांना विनंती करतो.